नमस्कार, पाटील जेवण मराठी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत पालक पनीर। त्यासाठी लागणारे साहित्य: एक जुडी पालकचे पानं निवडून घेतलेले आहेत, एक टोमॅटो बारीक कापलेला आहे, अर्धा चमची बेसन पीठ, कसुरी मेथी, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या व कढीपत्ता, 4 ते 5 काजू, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। त्यानंतर गरम पाण्यात पालक उकळवून घेऊया। पालक उकळत्या वेळी त्यामध्ये अर्धी चमची मीठ व साखर टाकूया। 2 ते 3 मिनिटं पालक उकळून झाल्यानंतर ती गार पाण्यात टाकून घेऊया। पालक गार पाण्यात काढून मिक्सरच्या भांड्यात टाकूया। त्यानंतर हिरवी मिरची, काजू मिक्सर मधून बारीक करून घेऊया। त्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करूया। त्यानंतर टोमॅटो, अद्रक, लसूण, कढीपत्ता मिक्सर मधून बारीक करून घेऊया। अशा प्रकारे आपली प्युरी तयार झालेली आहे। त्यानंतर कढईत तेल टाकूया। तेल गरम झाल्यानंतर त्यात बारीक कापून घेतलेला कांदा लालसर ब्राऊन होईपर्यंत मिक्स करून घेऊया। कांदा लालसर ब्राऊन छान प्रकारे झालेला आहे। त्यामध्ये तमालपत्र टाकूया। तमालपत्र टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मिक्सर मधून बारीक करून घेतलेली प्युरी टाकूया। मिक्स करून घेऊया। त्यामध्ये मीठ ऍड करूया। मिक्स करून घेऊया। भाजीला छान उकळी फुटायला लागली आहे। त्यावर 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया। तोपर्यंत आपण पनीर तेलात फ्राय करून घेऊया। 2 ते 3 मिनिटांसाठी तेलात पनीर फ्राय करून झाल्यानंतर ते एका भांड्यात काढून घेऊया। अशा प्रकारे आपण पनीर फ्राय करून घेतलेले आहे। आपण दळताना हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे 1 चमची लाल तिखट टाकूया, अर्धा चमची गरम मसाला, 1 चमची धनिया पावडर, मिक्स करून घेऊया। त्यानंतर त्यात कसुरी मेथी व मिक्सर मधून बारीक करून घेतलेली पालकची प्युरी टाकूया। मिक्स करून घेऊया। भाजीला छान उकळी फुटायला लागली आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया। मीठ टाकून झाल्यानंतर त्यात पनीरचे तुकडे टाकूया। मिक्स करून घेऊया। भाजी शिजते तोपर्यंत आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी तडका तयार करून घेऊया। तेलामध्ये जिरं, आलं लसूणची पेस्ट व 1 चमची लाल तिखट टाकूया। मिक्स करून घेऊया। त्यानंतर कढईत दिलेला तडका भाजीत टाकूया। मिक्स करून घेऊया। गार्निशिंग साठी भाजीमध्ये कोथिंबीर ऍड करूया। मिक्स करून घेऊया। अशा प्रकारे आपली पालक पनीर तयार झालेली आहे। अशाच प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका। अशाच प्रकारे आमचे येणारे व्हिडिओ बघत राहा।